गो वहिनी होय गे तुझ्या भावान कायसा पत्रा पाठवला नाही तर पोस्टमन काका भेटलं होतं त्यांनी द्याला नाही. प्रिय मानसी, खूप शुभाशीर्वाद. तुझं पत्र कालच मिळालं. तुझं पत्र आलं, तुझी आणि सार्थकीची खुशाली मिळाली की जीव भांड्यात पडतो. पत्राचं उत्तर यायला 15 दिवस वाट पाहावी लागते. कधी येणार तुझ्या माहेरच्या गावात लाईट? कधी येणार तिकडे मोबाईल? आणि त्यात तुझा हा 7वा महिना जास्तीचा घोर लागतो. येणाऱ्या 2 दिवसात माझी वस्तीची ड्युटी संपणार आहे. यापुढे माझी फक्त दिवसपाळी लागणार आहे. सुरुवातीला या ड्युटीचा खूप वैताग यायचा. नंतर ही ड्युटी, हे गाव, या गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंतची सर्व माणसं आमची होऊन गेली. गेल्या 2 वर्षांपासून माझ्यासोबत ड्रायव्हर असलेले दीपक भाऊ यांचीसुद्धा दिवसपाळी लागणार आहे. परवा आमचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम आखलाय गावाने. कोणतीही नाळ, कोणता ऋणानुबंध. इथून सकाळी 6:30ला निघते एसटी. एवढ्या सकाळच्या थंडीत सुंदरियाजी भेंडी, मिरच्या आणि जी मिळेल ती भाजी घेऊन बाजारात येते. तिचा दिवस कधी चुकत नाही. चुकेलच कसा, अन्यथा तिची चूल कशी पेटेल. तिच्या भाजीच्या लगेचचे पैसे घ्यायला जीवावर येतं. कधीकधी मीच भरतो ते. म्हातारीच्या चेहऱ्यावर आपसुकच हसू येतं जेव्हा तिची नाणी कमी खर्च होतात. पण परवा ती आलीच नाही. दीपक भाऊंची आणि प्रवाशांची समजूत घालून तब्बल 15 मिनिटं मी ती एसटी थांबून ठेवली. प्रवाशांची बडबड वाढायला लागली, पण ती आलीच नाही. शेवटी सोडली मी ती एसटी. आता ती बाजारात येईल की नाही कुणास ठाऊक. मी न चुकता माझ्या सीटच्या बाजूला बसवायचो तिला. 2 दिवस ती सीट मला खायला येते. तिच्या घरी जाऊन बघून यावं म्हणतो. ठीक तर असेल ना ती? गावात शिरपत वायरमन राहतो. त्याचा एकुलता एक मुलगा 9वीला वगैरे असेल. तो एसटीमध्ये कोणाला त्याच्या बाजूला बसायला देत नाही. त्याच्याच वयाची एक मुलगी त्याच्यासोबत असते. तीच बसते तिथे. ही गोष्ट पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. एकदा त्याने माझ्या डोळ्यांदेखत सीटच्या मागे त्या दोघांची नावे लिहिण्याचा प्रयत्न केला. एका क्षणासाठी त्याच्याकडे कानाडोळा करावासं वाटलं, पण नंतर मी त्याला थांबवलं. एसटीवर उमटलेले ओरखडे मला स्वतःच्या शरीरावर बुचकरल्यासारखे वाटतात. मानसी, अशा कैक प्रामाणिक भावनांचा भार कसा व्हायचा एवढ्याशा एसटीतून? भावनांचं तिकीट काढायचं झालं तर त्याची किंमत कशी ठरवायची? काल तर एक गंमत घडली. एका थांब्यावर राजाच्या पोशाखात एक प्रवासी चढला. खूप मोठ्या धानलीत. काय मग राजे, कुठे निघालात? अहो कुठे काय, माझी गाय मजेला एक कल कोचली. बोकलत गेली ते रावाच्या डांग. दाव्याला लावीपर्यंत जो नाकी नवणार आहे. आणि आज आमच्या अर्जुन गावकराकडे न मानत्यात. अच्छा. उशीर झाला म्हणून घालूनच आलो. म्हणजे आता गेलो की नमान चालू, उशीर व्हायला नको. बरोबर ना? कुठे जाणार? त्या आपल्या रामाच्या देवाला जवळ द्याय. कमाल म्हणजे सुट्टे पैसे नव्हते त्याच्याकडे. 1 रुपया मीच खिशातला टाकला तिकिटासाठी. या लोककलाकार राजाकडे माझी 1 रुपयाची उधारी राहिली आहे. बाजाराच्या दिवशी
भाया बहिणींची बोजी चढवायला उतरवायला मी मदत करतो, तेव्हा मला ओवाळणीचा फील येतो. कधी कधी दमछाक होते या कामात, पण वृद्धापकाळी कोणीतरी हाफ तिकीट मिळावं म्हणून वयाच्या पुराव्याचे चुरगळलेले कार्ड देतो, तेव्हा या एसटीचं अप्रूप वाटतं. परवा बेलची दोरी तुटली. सदागुरुवाने धावत जाऊन वासराच्या गव्हाणीची नायलॉनची दोरी आणून दिली. ती दोरी आता इशारा करत असते ड्रायव्हरला, प्रवाशांना आणि एस टीलाही. आमच्या खानावळीच्या बंड्या गावकराने आमच्यासाठी आपल्या घराची एक खोलीसुद्धा साफसफाई करून ठेवलेली. पण नियमानुसार आम्हाला एस टी सोडून जाता येत नाही. बंड्या गावकर नेहमी म्हणतो, आमच्या पंचक्रोशीचा बोजा या दोघांनी ओढायचा आणि निजायला जायचं बिनमाणसाच्या खोलीत. त्यांच्या घरात वस्ती करू शकत नसलो तरी ह्या भोळ्या भाबड्या माणसांनी मनात घर कधीच केलं होतं, कायमसाठी. आणि बंड्या गावकराची माघारीन माई प्रचंड लोभी. माझ्या माईचीच आठवण येते तिला बघितल्यावर. जेवणाचा डबा आणायला गेल्यावर वाटीतून वेगळं काहीतरी देणार म्हणजे देणारच, वाटी नावालाच. बाकी सगळीच्या सगळी ओतप्रेत भरून ठेवलेली आपुलकी. मला प्रश्न पडत राहतो मानसी, जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे नाती. ती आमच्यासारख्या सर्वसाधारण माणसांना फुकटात कशी काय लाभतात? आज मी प्रचंड भावूक झालो आहे. आपल्या संसारापेक्षा एस टीबद्दलच लिहितो आहे. तसं पाहिलं तर अर्ध आयुष्य एस टीतूनच जात आहे. अर्थातच माझा अर्धा संसार या एस टीतच सजला आहे. अरुंद रस्त्यातून बेफानपणे धावणारी ही लाल परी नक्कीच काट्याकुट्यांतून शिरडाने रक्त बंबाळ होत असेल आणि शासनाने जाणून बुजून तिचा रंग लाल ठेवला आहे, रक्ताळलेल्या जखमा दिसू नयेत म्हणून. कधी कधी टपावर चढताना मला डहाळे मिळतात. मला उगाचच विचार येत राहतो, ही लाल परी गेल्या वाटेने आपली पायधूळ तर झाडत नसेल ना? आपल्या सार्थकी एवढी मुलगी असावी ती. एस टीतून बाहेर उभी राहत टप टप एस टीवरची अक्षर वाचत होती. प्रवासांच्या सेवेसाठी. मानसी, आज मी खूप भावूक झालोय. समजून घे, तुझी काळजी घे. पत्र जरूर पाठव. कळावे, तुझाच.